भाजपा नेता देवेंद्र फडणवीस ने शनिवार को कहा कि उच्चतम न्यायालय द्वारा स्थानीय निकाय चुनाव में अन्य पिछड़े वर्ग आरक्षण को निरस्त किए जाने के लिए महाराष्ट्र सरकार की लापरवाही जिम्मेदार है। उन्होंने मुख्यमंत्री उद्धव ठाकरे को पत्र लिखकर आरोप लगाया कि शिवसेना एनसीपी कांग्रेस सरकार मुद्दे को लेकर गंभीर नहीं थी। पूर्व मुख्यमंत्री ने अपने पत्र में कहा कि उच्चतम न्यायालय ने स्थानीय निकाय चुनाव में ओबीसी आरक्षण को निरस्त कर दिया। राज्य सरकार की पुनर्निरीक्षण याचिका खारिज की जा चुकी है। फडणवीस ने कहा, यह सब मुद्दे पर राज्य सरकार की अक्षम्य लापरवाही की वजह से हुआ। एकीकडे मराठा रिजर्वेशन करता अध्यक्ष मोदी आपण लढतोय, 50% वरच्या करता आपण त्या ठिकाणी लढतोय, आणि या ठिकाणी मात्र अध्यक्ष मोदी आपण कुठली अशी लढाईच केली नाही। आपण प्रपोर्शनल रिप्रेझेंटेशनच्या संदर्भातला त्या ठिकाणी गोष्ट इनवोक देखील केली नाही, आणि म्हणून अध्यक्ष मोदी आज ओबीसी आरक्षणाच्या संदर्भातला हा जो निर्णय आला, आणि ह्या 5 आणि या 5 पुरतं मर्यादित नाही आहे, भविष्यातल्या सगळ्याला आता तो लागू आहे। आणि हे तर 5 रिट्रोस्पेक्टिव्हली लागू झाले आहेत की जिथल्या सगळ्या ओबीसी सीट निवडून आलेल्या सगळ्या आता बरखास्त झाले आहेत। अध्यक्ष मोदी, ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात एक मोठा प्रश्न निर्माण झालाय, आणि इम्पेरिकल डाटाच्या संदर्भात अतिशय अध्यक्ष मोदी क्लिअर जजमेंट्स आहेत। म्हणजे आपण ठीक आहे, आम्ही ज्या वेळेस होतो आम्ही देखील कोर्टाला सांगितलं होतं की आम्ही केंद्र सरकारला 2011 सेन्सस मागू, आणि त्याच्यावर त्यांनी आम्हाला तारीख दिली होती, त्यानंतर आम्ही सातत्याने विषय मांडून ती स्थगिती येऊ दिली नाही। अध्यक्ष मोदी, महाविकास आघाड़ी सरकार मुद्दे को लेकर कभी गंभीर नहीं थी। उन्होंने कहा, उच्चतम न्यायालय ने एक अगुवाई में कहा था कि राज्य पिछड़ा वर्ग आयोग की स्थापना करे और अनुभवी सिद्ध आंकड़े पेश करे जो आरक्षण को उचित ठहराया। हालांकि राज्य सरकार ने कुछ नहीं किया। वहीं प्रदेश कांग्रेस प्रमुख नाना पटोले ने आंकड़ा उपलब्ध न कराने के लिए केंद्र सरकार को जिम्मेदार बताया। उन्होंने कहा, उच्चतम न्यायालय ने ओबीसी आरक्षण के समर्थन में केंद्र से आंकड़े पेश करने को कहा था, केंद्र ने जानबूझकर यह पेश नहीं किया, इसलिए आरक्षण निरस्त कर दिया गया। केंद्र ओबीसी के खिलाफ है। 7 वर्षांमध्ये देशाला बर्बाद करण्याशिवाय मोदी सरकारने दुसरं काही केलेलं नाही, आणि म्हणून उद्या 30 तारखेला केंद्रातल्या मोदी सरकारला 7 वर्ष पूर्ण होत आहे, आणि या 7 वर्षाचे 7 मुद्दे महत्त्वपूर्ण, मग शेतकरी विरोधी असेल, बेरोजगारी असेल, देशाच्या सार्वजनिक उपक्रम विकण्याची व्यवस्था असेल, कोरोनाच्या या स्थितीमध्ये जी भयावह स्थिती झाली त्याला जबाबदार कोण, अशा अनेक मुद्दे घेऊन आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्हानिहाय आम्ही आंदोलन करणार, आणि हे जे 7 मुद्दे आहे यांचे प्रतिकात्मक पुतळे तयार करून मोदी सरकारचा विरोध त्या माध्यमातून आम्ही जाहीर करणार आहोत, आणि लोकांना या मोदी सरकारचा विरोध करायला निश्चितपणे आम्हाला समर्थन देण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केला जाणार आहे। न्यूज डेस्क मेट्रो मुंबई।